नमस्कार, कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या अतिशय सोप्या सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे निकिता रंगोली आर्ट. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबतसाठी 2 सुंदर अशा रांगोळ्यांची व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 2 रांगोळ्या काढून दाखवणार आहे. त्यातली पहिली जी रांगोळी आहे ती अतिशय साधी सोपी पांढऱ्या फुलांची बॉर्डर रांगोळी आहे आणि दुसरी जी आहे ती छोटीशी अशी रांगोळी आहे, जी आपण दररोजसाठी वापरू शकतो किंवा काढू शकतो. अतिशय पटकन होणारी आहे, झटपट होणारी आहे, आकर्षक आहे, काढायला अतिशय सोपी आहे. आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद, खूप मनापासून आभार. तुमचा इतका छान सपोर्ट मिळतोय, खरोखर म्हणजे मला अपेक्षाही नव्हती. इतका छान सपोर्ट तुमचा आहे शॉर्ट्स व्हिडिओच्या बाबतीत किंवा लॉंग व्हिडिओच्या बाबतीत. अतिशय छान सपोर्ट आहे. आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पण पूर्ण केले, लवकरच पूर्ण केले. बऱ्याच महिन्यांचा चॅनलला ब्रेक होता किंवा गॅप म्हणू शकतो, तरीसुद्धा इतका छान सपोर्ट मिळालेला आहे तुमचा. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार मानते. तर आपल्या चॅनलवरच्या रांगोळ्या खरोखरच सोप्या असतात आणि जनरली रांगोळीच्या ज्या डिझाईन्स काढताना मी हा विचारच मनात ठेवून रांगोळीच्या डिझाईन्स काढत असते की जेणेकरून त्या सर्वांनाच काढता आल्या पाहिजे. अगदी त्यांनासुद्धा जे पहिल्यांदा रांगोळी हातात घेत असेल किंवा ज्यांना पहिल्यांदा रांगोळी काढावी किंवा रांगोळीची कला जोपासायची आवड असेल त्यांनासुद्धा काढता येतील अशा सर्व प्रकारच्या डिझाईन्स मी आपल्या चॅनलवर अपलोड करत असते. आणि आपल्या चॅनलवरच्या रांगोळ्या खूप सोप्या तर असतात, त्याचबरोबर त्या अशा डिझाईन्स असतात की आपण त्या दररोजच्या वापरासाठी पण वापरल्या तरी पण छानच दिसतील. आणि जर पांढरी रांगोळी असेल आणि सणासुदीला तीच डिझाईन जर आपण कलर भरून काढली तरीसुद्धा ती अतिशय सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. अशा 2 in 1 आपल्या चॅनलवरच्या रांगोळ्या असतात, म्हणजे त्या सणासुदीलाही काढता येतील आणि दररोजसाठी पण काढता येतील. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा, नक्कीच जमतील. मला जमलंय तर तुम्हाला का नाही जमणार, नक्कीच जमतील. आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या 2 डिझाईनमध्ये तुम्हाला कोणती डिझाईन सगळ्यात जास्त सोपी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद. थँक्यू.